आमदार म्हणून काम करण्याचं स्वप्न असल्याची इच्छा भर व्यासपीठावरून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी बोलून दाखवले। आता रणनीती आखून काम करायला हवं, जुन्या पद्धतीने काम करून यश मिळणार नाही असेही मुद्दे त्यांनी स्पष्टपणे मांडलेत। त्याचबरोबरीने पक्ष कार्यकर्त्यांचे आतापर्यंत दिलेल्या सोबतीसाठी आभार मानले। पाहुयात अभिष्ट चिंतन सोहळ्यात पारकर काय म्हणाले। तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक खासदार विनायक राऊत करतील आणि म्हणून तशा प्रकारचे आम्ही प्रामाणिक प्रयत्न सगळ्या व्यासपीठावर बसलेल्या नेतृत्वानं त्या ठिकाणी केले। पण ज्या पद्धतीनं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी जी काही लढाई झाली त्या लढाईमध्ये थोडक्या मतानं आपण त्या ठिकाणी पराभूत झालो। पण मगाशी खासदार साहेबांनी जे सांगितलं की आपण जय पराजय हे निवडणुकीमध्ये होत असतात, पण त्याचबरोबर जे मताधिक्य आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये घेतलं, जवळजवळ 4 लाखापेक्षा अधिकची मतं ही त्या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीला या जिल्ह्यातल्या जनतेने, या रत्नागिरी मतदारसंघातल्या जनतेने दिली। आणि म्हणून जरी आपण पराभूत झालो असतो तरी ज्या मतदाराने आपल्यावर विश्वास ठेवला, त्या जनतेने आपल्यावर विश्वास ठेवला आणि गेली 10 वर्ष आपण ही सेवा या जनतेची केली आणि म्हणून आपली सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी राहते की भविष्यामध्ये करत कसं त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी आपण मिळवू आणि पुन्हा एकदा जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपलं नेतृत्व निर्माण करू। आणि मला खासदार विनायक राऊत साहेब आपल्याला सांगायला नक्की आवडेल की येणाऱ्या काळामध्ये आपण जसं म्हणाल की महाराष्ट्रामध्ये आता सत्ताचं धोरण आहे आणि या सत्तेमध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि त्यावेळी या सत्तेमधनं पुन्हा एकदा उद्धव साहेबांना आपल्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करायचा आहे आणि खऱ्या अर्थानं ही सत्ता महाराष्ट्रातल्या जनतेसाठी कार्यक्रम वापरायची। खरं तर वैभव नाही, आपण गेली 10 वर्ष आमदार आणि आपली आता जबाबदारी आहे की पुन्हा आपण तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक आपण करणार आणि आपण या जिल्ह्याचे एक मंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून या ठिकाणी भविष्यात काम करणार आणि म्हणून जिल्हावासियांची स्वप्न आहे, जिल्हावासियांच्या अपेक्षा आहेत आपल्याकडनं की या जिल्ह्याच्या नेतृत्वाची, या संघटनेची आपण जबाबदारी घ्यावी आणि तशा पद्धतीनं खासदार साहेबांच्या आशीर्वादावर, नेतृत्वावर या ठिकाणी भविष्यामध्ये आपण वाटचाल करून आपण दिली शिकाय येणाऱ्या काळामधल्या सगळ्या सत्तेमधल्या संधी आहेत त्या ठिकाणी जनतेच्या हितासाठी किंवा या जिल्ह्याच्या विकासासाठी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी करता येईल हा एक प्रयत्न आपण करणं गरजेचं आहे। खरं तर आज या वाढदिवसाच्या निमित्तानं कैलासवासी सुबोध टिकले यांच्या स्मरणार्थ आपण गेली 12 वर्ष म्हणजे वाढदिवस आपण गेली 30-35 वर्ष साजरा करतो वेगवेगळ्या सेवाभावी कार्यक्रमातून, पण 12 वर्षापूर्वी कैलासवासी सुबोध टिकले यांचं निधन झालं आकस्मिक आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण त्या दिवसापासून रक्तदानासारखा एक महत्वाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि गेली 12 वर्ष सातत्यानं कैलासवासी सुबोध टिकले यांच्या स्मृती जपत आपण हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी करतो। आज फार मोठा पाऊस असताना सुद्धा रक्तदान शिबिर यशस्वी होईल की नाही हा प्रश्न आपल्या समोर होता, पण मी आता माहिती घेतली की त्या रक्तदानामध्ये सुद्धा मोठ्या संख्येनं रक्तदाते त्या ठिकाणी हजर आहे आणि आजही चांगल्या पद्धतीनं रक्तदान त्या ठिकाणी होत आहे। गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं या तालुक्यातला करतो। कालच्या 2 दिवसामध्ये देवगड तालुक्यामध्ये झाला, काल रेवाडी तालुक्यामध्ये झाला, तिथेही मोठा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला। खरं तर आज जी गुणवंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांमध्ये जी ठासून राहिलेली आहे, सिंधुदुर्गचा एक वेगळा पॅटर्न गेली 10 वर्ष आपण या महाराष्ट्रामध्ये एक कोकण पॅटर्न म्हणून, एक सिंधुदुर्ग पॅटर्न म्हणून त्या ठिकाणी राबवतोय आणि जवळजवळ 90% किंवा 100% एवढे मार्क या ठिकाणी आपले विद्यार्थी त्या ठिकाणी घेत आहेत। आणि म्हणून ज्या शिक्षण संस्था अतिशय ग्रामीण भागामध्ये त्याच प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्माण झाल्या, शिक्षणाची दारं निर्माण झाली, संस्थाचालकांनी त्या ठिकाणी संस्था निर्माण केल्या, अनेक शिक्षक, मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी घडवण्याकरता त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि आज या जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी या गुणवंत यादीमध्ये त्या ठिकाणी अव्वल स्थानावर आहे आणि म्हणून त्यांचा समाजाच्या समोर सत्कार व्हावा, त्यांचा गुणगौरव व्हावा, त्यांच्या पाठीवर त्या ठिकाणी शाबासकीची थाप मारली जावी आणि म्हणून हा एक छोटा प्रयत्न त्या माध्यमातून आपण केलेला आहे। आणि म्हणून असे वेगवेगळे विविध कार्यक्रम
मी मगाशीच म्हणालो की कार्यकर्त्याला मी किती न्याय दिला किंवा माझ्या अधिकारातून मी त्याला किती फायदा करून दिला हे मला आठवत नाही किंवा मला माहिती नाही, पण कार्यकर्त्यांनी गेली 56 वर्ष माझा जो राजकीय जो जडणघडण आहे, चढ उतार आहे, याच्यामध्ये मात्र त्यांनी कुठेही भाग घेतलेली नाही. संदेश पारकरांच्या बरोबर सातत्याने ते माणसं आतापर्यंत राहिली. अनेक सहकारी सोडून गेले, अनेक सहकारी आज त्या ठिकाणी आहेत, पण प्रत्येक सहकार्याने त्या ठिकाणी माझ्या या जडणघडणीमध्ये, माझ्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी हे नेतृत्व मोठं व्हावं, ज्याच्यातनं कुठेतरी त्या जिल्ह्याचा सर्वांगीण फायदा होईल. त्या जिल्ह्यामध्ये एक आपला सिंधुदुर्गाचा एक बुलंद आवाज कसा त्या ठिकाणी निर्माण करता येईल, यासाठी आपल्याला काय फायदा झाला हाचा विचार न करता संदेश पारकरांचं नेतृत्व मोठं व्हावं त्याकरता खंबीरपणाने त्या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता त्यांचं प्रेम हे सातत्यानं त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. आणि म्हणून खरं तर त्या ज्या संध्या मिळतील त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी ही मी माझ्या कर्तृत्वात त्या ठिकाणी ठेवलेली आहे. माझ्याकडे मी सरपंच झालो, मी नगराध्यक्ष झालो, मी सिंचन महामंडळाचा उपाध्यक्ष झालो, मी पर्यटन महामंडळावर गेलो. जे काय मला जनतेसाठी करता येईल तो प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी आतापर्यंत केलेला. खरं तर अधिकची ताकद त्या ठिकाणी मिळाली असती तर नक्कीच या जिल्ह्याला त्या ठिकाणी अधिक गतिमान करता आलं असतं. आणि आज खासदार साहेब आपण कुठेतरी येथे रणनीती आखण्याची गरज. जर आपल्याला यश त्या ठिकाणी मिळवायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी अपडेट व्हावं लागेल. आताच्या स्पर्धेच्या युगामध्ये पारंपरिक त्याच पद्धती वापरून आपल्याला त्या ठिकाणी यश मिळणार नाही. कुठेतरी आपल्याला संघटनेमधनं ऍक्टिव्ह व्हावं लागेल, कुठेतरी आपल्याला जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचावं लागेल. आपण जनतेशी संपर्क ठेवण्यामध्ये माहीत आहात. गेली अनेक वर्ष 10 वर्ष आपण खासदार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये संपर्क ठेवला, पण कार्यकर्त्यांना जर त्या ठिकाणी ताकद मिळाली, कार्यकर्त्यांना जर त्या ठिकाणी शक्ती मिळाली तर त्या ठिकाणी कार्यकर्ता अतिशय गौरवानं, म्हणजे आज खासदार साहेब या 3 जिल्ह्यामधल्या 3ही मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये 50-55 हजारच्या वर मतं ही शिवसेना महाविकास आघाडीला मिळाली. आणि येत्या 3 महिन्यामध्ये आपल्याला जिंकण्यासाठी जवळजवळ 25 ते 30 हजार मतांची गरज त्या ठिकाणी आहे. आणि जर तशा पद्धतीने आपण काम केलं तर या मतदारसंघामध्ये सुद्धा, या जिल्ह्यातल्या 3ही मतदारसंघामध्ये वैभव नाईक तर त्या ठिकाणी आमदार होतीलच, पण इतरही 2 मतदारसंघामध्ये आपला त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा शिवसेनेचा आमदार हा त्या ठिकाणी होणार अशी या स्थिती आहे. पण कार्यकर्ता ज्यावेळी आपली सत्ता येते त्यावेळी आपण त्या कार्यकर्त्याला किती त्या ठिकाणी ताकद देतो, किती उभारी देतो, त्या कार्यकर्त्याचा आपण किती सन्मान करतो. आणि त्याच्यावरच खऱ्या अर्थानं जे कार्यकर्त्याला लावलेलं आपण प्रेम आहे, कार्यकर्त्याला आपण दिलेले जे अधिकार आहेत, या अधिकारातून कार्यकर्त्याला त्या ठिकाणी काम करण्याची त्या ठिकाणी एक जिद्द, एक इच्छा त्या ठिकाणी निर्माण होती. आणि म्हणून आज खासदार साहेब आपण पराभूत झाला, पण कार्यकर्त्यांचं जरी आपण किती म्हणत असतो तरी एक धीर नसलेला कार्यकर्त्याला आज कोणतरी आधार हवा की ही संघटना कोण त्या ठिकाणी पुढे घेऊन जाईल, कोण त्या ठिकाणी कार्यकर्त्याला ताकद देईल. आणि अशा पद्धतीने आज कार्यकर्ता विचार करतो. तो त्याच्यामध्ये इच्छाशक्ती आहे, पण तो सातत्यानं पराभूत झाल्यामुळे त्याला त्याचं मानसिक खच्चीकरण झालेला आहे. आपण जिंकू शकतो हा विश्वास आपल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि जर आपण संघटित झालो, सांघिक जर आपण एकत्रितपणे काम केलं तर नक्की एक जनतेमध्ये आपण विश्वास निर्माण करू शकतो, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करू शकतो. आणि हाच विश्वास जर आपण निर्माण केला तर मग कुठलीही लढाई, कुठलाही निवडणूक ही त्या ठिकाणी आपण जिंकू शकतो. खरं तर आपण अनेकदा किंवा सातत्यानं मी संघर्ष त्या ठिकाणी करतो. खरं तर म्हणजे आपली भूमिका स्पष्टपणे मांडणं आणि एखाद्या विचाराबरोबर त्या ठिकाणी राहून ती विचाराची लढाई सातत्यानं लढणं. आणि त्यावेळी जेव्हा आपण ही लढाई करत असतो त्यावेळी हा संघर्ष किंवा जी काही परिस्थिती निर्माण होते ही निर्माण त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून संघर्ष होतोय, स्पर्धा होते, लढाई होते, म्हणून त्या ठिकाणी घाबरण्याची गरज नाही. आपण ती लढाई शेवटपर्यंत जर आपण त्या ठिकाणी लढलो तर नक्कीच त्या ठिकाणी जनता सुद्धा त्या ठिकाणी आपल्यावर विश्वास व्यक्त करेल, ते आशीर्वाद देईल. खरं तर मी जास्त वेळ आपला घेत नाही, एवढंच सांगेन असंच प्रेम सातत्याने तुम्ही माझ्यावर ठेवा. माझ्यावर त्या ठिकाणी जे काय
संधी जी आहे ती सातत्यानं त्या ठिकाणी आम्ही शोधत असतो, प्रयत्न तशा प्रकारचे त्या ठिकाणी करत असतो. पण कुठेतरी एक स्वप्न आहे की जर एक आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर नक्कीच जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी काम काहीतरी उभं करू. मला तेही माहिती आहे की अनेक स्पर्धक आहेत, माझे सहकारी पण इच्छुक आहे, ते सहकारी सुद्धा मोठे झाले पाहिजे. माझं असं म्हणणं नाही की आपण आपलं जेव्हा नेतृत्व तर मोठं होणार असेल तर माझ्या नेतृत्वाबरोबर माझे सहकारी सुद्धा नेतृत्व मोठे झाले पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या सहकार्याला एकत्र घेऊन जर आपण एकसंघपणे त्या ठिकाणी जर लढलो तर नक्की आपल्याला यश मिळेल. खासदार साहेब, तुम्ही जे आदेश द्याल, तुम्ही जो विचार द्याल, जे नेतृत्व द्याल, त्या नेतृत्व घेऊन आम्ही पुढच्या काळामध्ये नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम त्या जनतेमध्ये उभं करू. आणि जो विश्वास या जिल्ह्यातल्या जनतेने गेली अनेक वर्ष माझ्यावर ठेवलेला, जे प्रेम मला भरभरून दिलेलं आहे, आणि म्हणूनच ही ऊर्जा आणि ही प्रेरणा याच्यात मिळते. आणि म्हणून वाढदिवसामधला जो उत्साह आहे, हा उत्साह कार्यकर्त्यांमधला मी सातत्यानं पाहिलेला आहे. आणि म्हणून मी परत सांगतो की एवढा मुसळधार पाऊस होत असताना मला वाटलं होतं की आजचा कार्यक्रम कदाचित होणार नाही, रक्तदान शिबिर होणार नाही, आज होता वाढदिवसाचा कार्यक्रमही होणार नाही. कारण त्याच्या पद्धतीने लोक येतील, अनेक मार्ग बंद झाले, झाडं पडलेली आहेत, पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. पण संदेश पारकर म्हटल्यानंतर म्हणजे जी गर्दी, जे प्रेम, जो उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि आपण शेकडोच्या संख्येने किंवा मोठ्या संख्येने या ठिकाणी या सभागृहामध्ये मला आशीर्वाद देण्यासाठी या उत्सवामध्ये सहभागी या ठिकाणी झाला, मी आपला मनापासून त्या ठिकाणी आभारी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.